नमस्ते. मी आज कारल्याचं भरीत दाखवते आहे. त्याच्यासाठी हे लागणारं साहित्य बघा. हे कारले आहेत. हे मी अशी कापून चिरून घेतले आणि आतल्या बिया काढल्या आहेत. हे असे 4 भाग घेतले आणि मिठामध्ये ठेवले. म्हटलं जरा नरम पडायला पाहिजे म्हणून असे नरम पडायला. नंतर मी दाखवते तुम्हाला. तोपर्यंत पहिलं वाटपाची तयारी करून घेते आणि हे साहित्य दाखवते. पहिलं हे लसूण आहे, अद्रक आहे, हे तेजपत्ता फोडणीसाठी आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, हे खोबरं, तेल आहे, हे लाल मिरची पावडर, मीठ, कांदा आणि हळद. हे 2 कांदे आहेत. म्हणजे थोडासा कांदा फोडणीसाठी ठेवायचा आहे आणि थोडा भाजायला घ्यायचा आहे. आणि हे पाणी आहे. आता मी पहिलं भाजून घेते कांदा खोबरं. पहिलं गॅस पेटवते. हे लसूण अद्रक हे भाजायचं आहे. लसूण अद्रक खोबरं कांदा हे सगळं भाजायचं आहे. आणि हे धागे आहे. हे धागे कशाला माहिती आहे का? ते कारली बांधायला भरल्याच्या नंतर. म्हणजे मी चारी बाजून ती कापली आहेत ना, त्याच्यामुळे. मग त्या कापली नाही तर ती शिजणार कशी, म्हणून मी अशी कापून घेतली आहे. बिया काढून टाकल्या आहेत आतल्या आणि मिठामध्ये ठेवले आहेत. ते आता मी नंतर धुवून घेणार आहे, दाखवते. पहिलं हे मी भाजून घेते. तेल टाकते थोडं. आता त्याच्यामध्ये मी कांदा टाकते. आम्ही थोडा कांदा आहे ना, हे फोडणीसाठी ठेवते. कांदा थोडा लाल होईपर्यंत आधी पहिला भाजून घ्यायचा, नंतर त्याच्यात खोबरं वगैरे टाकायचं. त्याच्यामध्ये हे मी अद्रक टाकते आणि लसूण आहे. तेजपत्ता फोडणीसाठी जरासा ठेवला आहे आणि कढीपत्ता. हे जरा भाजून घ्यायचं, नंतर खोबरं टाकते आणि ते पूर्ण लाल होईपर्यंत भाजायचं आहे. जसं आपण चिकनचा मसाला वापरत भाजतो ना, तसंच भाजायचं आहे हे पण. आणि वांगं भरताना त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. म्हणजे शेंगदाण्याची आता मी त्याच्यामध्ये हे ओलं खोबरं आहे ते टाकते. ते आपण कसं चिकनचं वगैरे मसाला बनवतो ना कांदा खोबऱ्याचा, तसंच आपण बनवायचं आहे. वांग्याचं भरीत केलं ना, त्याला पण हे असंच केलं होतं. असाच मसाला लागतो. सर्व जे तुम्ही भरीत करणार ना प्रत्येक वस्तूचं, त्याच्यासाठी असाच मसाला करून वापरायचा. याचा चांगलं लाल करायचं जरा. मसाला भाजला आहे. गॅस बंद करते आणि आता थंड व्हायला ठेवते ताटात काढून. तोपर्यंत कारले वगैरे धुवून घेते. हे जरा पंख्याखाली ठेवते म्हणजे लगेच होईल थंड. हे अशी थोडी अशी चिरली मधी, आतले बिया काढून घेतले आणि हे असे मिठात ठेवले थोडी. म्हणजे 10-15 मिनटं, म्हणजे अर्धा तास होते मिठामध्ये. म्हणजे अशी थोडी नरम झाली. म्हटलं ते कडू पाणी निघून जाईल. पण एवढे अख्ख्या कारल्याचं थोडं कडू पाणी निघणार आहे. पण थोडी नरम झालीत आहे, म्हणजे शिजायला जरा बरं पडेल. ह्यात आता थोडं पण पाणी नाही घ्यायचं आहे. जरा पाणी निघू दे. म्हणजे ते मसाला मला आता बारीक पिसायचा आहे मिक्सरमध्ये. आता मी बारीक मिक्सरला ते मसाला करून घेते. हे थंड झालं आहे मसाला. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकते वाटण्यासाठी. आणि आता मी ते बारीक वाटून घेते. हे मसाला वाटून घेतला आहे. थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे फिरण्यापुरतं. हे बघा कसं सुकं आहे. असं सुकं वाटायचं असतं. आणि हा तळण्यासाठी कांदा ठेवला आहे. ही हळद आहे. आता मी हे शेंगदाण्याचं कूट मगाशी दाखवलं नाही तुम्हाला, विसरले. हे शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये घ्यायचं आहे, म्हणजे कसं सुकं होण्यासाठी. हे मिरची पावडर आहे. याच्यामध्ये सर्व गरम मसाला वगैरे आहे. हे 2 चमचे घ्यायचं. छोटा चमचा आहे बघा. हे मीठ ते आपल्याला चवीपुरतं, म्हणजे अंदाजाने घ्यायचं. आपल्याला 4 वांगी भरायचे आहेत ना कारली. आता हे कालवून घ्यायचं आणि हे कारली भरायची आहेत. हे असं कालवून घ्यायचं पूर्ण मिक्स करून.
कालवते. हळद नाही टाकले, यात हळद टाकते. बरोबर हे म्हणजे मसाला आपण बनवतो ना, त्याच्यामध्ये किती वस्तू आहे भरायचे तेवढे भाग करून घ्यायचे. आता 4 हे मसाला कमी पण पडायला नको, जास्त पण व्हायला नको. म्हणून कसं माहिती आहे, ते 4 आहेत म्हणजे 4 भाग करायचे. असे 4 भाग करून घ्यायचे म्हणजे अंदाज समजतो, म्हणजे कमी जास्त पडायला नको. हे असं पकडायचं. हे कापलेलं आहे बघा, चिरलेलं. हे असं पकडायचं आणि त्याच्यामध्ये हा असा मसाला भरायचा. असा मसाला भरला आहे. आता कसं हे धाग्याने बांधायचं आहे. त्याच्यासाठी मी धागा घेतला आहे. असं खाली ठेवायचं आणि हे धागा बांधायचा जरा. अशी भरून घ्यायची 4. गॅस पेटवला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी तेल टाकते. तळण्यासाठी तेल कसं जास्त पाहिजे. आणि तेल उरलेलं तेल आहे ना, फेकून नाही टाकायचं, ते ठेवायचं आणि ते दुसऱ्या कुठल्या पण भाजीमध्ये वापरायचं. कारली कशी भरली आहेत बघा, आणि त्याला धागा बांधला आहे म्हणजे का सुटू दे नाही म्हणून. कारली कशी उलटी सुलटी फिरवायला लागतात ना, आणि आतून बाहेरून कशी शिजायला लागतात. त्याच्यामुळे मी 3-4 ठिकाणी कापून घेतले आहे. म्हणजे एकदम तुकडे नाही करायचे, म्हणजे अशी मधोमध अशी कापायची आणि धागा बांधायचा, म्हणजे मसाला आतल्यात तो शिजतो. आता मी त्याच्यामध्ये कांदा टाकते. हा तेजपत्ता ठेवला आहे थोडासा म्हणजे, आणि हा कढीपत्ता. आता मी त्याच्यामध्ये हे कांदा भाजत नाही राहायचं आहे. गॅस बारीक करते थोडा आणि कारली सोडते त्याच्यामध्ये. ते कसं कांदा हे तेजपत्ता वगैरे आहे ना, म्हणून हे जरा हलवायचं. आणि जरा आता म्हणजे कसं बारीक आणि असं हलवायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. थोडं 2 मिनटं झाकण ठेवायचं पहिलं, आणि नंतर जरा खोलून बघायचं. जरा वाफ लागली की परत ती उलटी फिरवायची. जरा थोडा बारीक करते म्हणजे तो खाली कांदा आहे ना तो करपेल. हे झाकण पकडा दिलं ना, झाकण काढते आणि बघते जरा. हे बाई अशी झाली आहे. आता मी फिरवते. आता लवकर का फिरवते जरा, म्हणजे तो कांदा टाकलेला आहे ना तो करपायला नको म्हणून. ते हलूच सुरीने असं फिरवायचं म्हणजे मसाला बाहेर नाही आला पाहिजे. तुमच्या आवडीची कारल्याची भाजी, भरीत, कारल्याचं भरीत. हे कारल्याचं भरीत आहे. आता मी थोडा गॅस फास्ट करते म्हणजे शिजायला पाहिजे म्हणून. झाकण ठेवते. गॅस बारीक आहे ना, बारीकच राहू दे. म्हणजे मी आता झाकण खोलते आणि बघते फिरवून भाजले आहेत का. ती चांगली शिजायला टाईम लागतो म्हणजे अख्खी आहेत ना म्हणून.
शिजलं आहे. असं शिजलं का बघायचं. जरा शिजायला पाहिजे. बाहेर आले परत एकदा झाकण मारते. म्हणजे अख्खी आहेत ना ती, त्याच्यामुळे कसं त्याला शिजायला टाईम लागतो. 2 मिनटं शिजू द्या, म्हणजे मी परत तुम्हाला दाखवते, मग तयार होतील. आता झाकण खोलते. म्हणजे कसं परत 1 मिनटं ते उघडं करून ठेवायला पाहिजे. म्हणजे सगळं ते पाणी आहे ना ते मुरलं पाहिजे. झाकण खोलून कसं पाणी सुटतं. हा मसाला सगळा त्याला मिक्स झाला पाहिजे. जरा फास्ट करते. हा मसाला सगळा त्याला वर लागला पाहिजे, असा कांदा बिंदा. कारल्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. हां, कशी झाली ती तुम्ही करून बघा आधी पहिले, आणि मग मला जरूर सांगा. तयार झाली म्हणजे आता ही अशी नरम होतात ना, ही बघा अशी नरम होतात. ती काही तुटत नाहीत. आणि भाजी पण कशी करताना ती कडकच असतात. त्याच्यामुळे हा मसाला चांगला भाजला ना म्हणजे समजून जायचं की झाली फ्राय चांगली. आता सांगू भरीत झालेलं आहे तयार. आणि तुम्ही करून बघा आणि मला सांगा कसं झालं ते. कारलं आहे, कडू तर लागेलच. कारल्याचं भरीत तयार आहे.